नमस्कार तुमको पूरे जना यूथ ऑफ जीएसपी प्रोग्राम अंतु चवत येत म्हणताना बायलांशाक मेनली वायणा पूजा असता आमगेला सो वायणा पूजेक आम्ही कसं नेसचे म्हणून आमगेला एव्हरी इयर अंतु एक कापड आम्ही दोर नसताची वायणा पूजे बसताना तांतू चड खुशी जावचे आमकां अट्रेते कापड नेसूक आता शिकयताच्यो आमकां कशी कास मारची म्हणून आम्ही युजुअली कपड सोडे तरी खौचे आशिना आमगेला सादा कपड तेदना नववारी कपड या अठोती कपड केदा या बॉर्डर तोगु कंचे तेसी तोगु कंचे बॉर्डर के या इम्पॉर्टंट या आमका कास अंतु दिसती साइड सो या आम्ही इम्पॉर्टंट एदुरु कास मरतना कश दिसतना तक्काची या इम्पॉर्टंट जावन बाकी प्लीट्स पूरा हजे भीतर येवका आम्ही कपडाचे पल्लू प्लीट्स काढता पडा तशी येवचना चिके सपूर जाऊन भीतर येवका जरी मात्र दिसते तशी या पूराशी सान प्लीट्स काढका तशी येशी येवका या कास दिसते सूर्य हक्क पिनिंग ಕೊಂದವಲ್ಲ तुमका नेसोचक इजी जाता तेन हम नेत्राक उलटा असतो की ना ते कशी झाला जाता त्या भीतर येतो ना इम्पॉर्टंट आमका या कास अंतु दिसते साइड ना सो सुरेख आम्ही या प्लीट्स रेडी करून दवरले जस्ट इतलाच एक पिन घालेदा मागीर हांव एक दोन पिन घालतास जस्ट धैर्याक हांव सारी प्लीट्स ऑलरेडी कांड दवरला या पल्लू प्लीट्स सांगेता त्या पुरा जना गोतस न्हू कशी काडची म्हणून त्या कांड दवरला तुमका अर्थ काम जाता मागीर नेसो इजी जाता सुरे आता आम्ही वय प्लीट्स केल्यार फर्स्ट कासा खातीर ते आम्ही हळता खातीर भितर घेता ती शिरकाय लारी लायक नाजलार वडना नालारी सोलारे जाता एक हळता नाजला दिग जावन मागीर नाला लोळटना वाताच खातीर लंग दीग असल्यारी चिके कष्ट लंग दीग असल्यारी लंग आम्ही वैर कोण पिंद कोण गावन घेवचे जाता ಕೆಲವು ಜನ ಪ್ಯಾಂಟ್ ಕಂಫರ್ಟೇಬಲ್ ಜಾಯ್ನ ಮಾಡ್ತಾನ ಲಂಗ ಕಡಿಯಲ್ಲ लेगिंग्स असल्यारी सुलभ लेगिंग्स लाडी आणि असल्यारी मस्त सुलभ जाता हे आम्ही प्लीट्स रेडी दवरला हे आमगे रेग्युलर साडी हंग मस्त दीग कलर आम्ही कास मारचे दिसना ना सो केदनारी आम्ही युजुअली इतल काडचे तद बंद चिके सान कलरी कास गल चंद दिसता तशी आता या प्लीट हंग कंटिन्यू जाता आणि आमका इतलं पार्ट प्लीटिंग आयोजन सो हक्क आम्ही पर्पजली चढ प्लीट्स की नाही चढ प्लीट्स इथे मला कास घालताना ताजे टू फुल कापड अर्ध वत्ता आता मी फर्स्ट टाइम या दोन्ही प्लीट पिन केलं ना स्टार्टिंगाचे पॉइंट या आमका जावका सो या आम्ही भितरी वापस पिन काणी या मात स्टार्टिंग पॉइंट मात पिन करका इता या इतला आमका पार्ट जावका इतला आज फुल आम्ही प्लीट्स काण घेवका नसतं मात्र एक हेल्प असल्यारी बेस्ट कोणे जो आम्ही नेसो येदेची कष्ट जाता प्रॅक्टिस वाढली के जातली मागीर मस्त जने नेसू गोत ना म्हणून मागीर नेसचे ना वय त्या मागीर आमगेला ट्रेडिशन वय बस आयल्यारी मागीर मात्र आम्ही घालची ना मालगड्यांक कळत घरान तू वॉट नाही या आम्ही कपडा युजुअली कशी प्लीट्स करता की तशी काढला हवा भीतर गाऊन घेतला आणि हक्का चंद कोणी सेट करता असला छंद देता त्याशी सारी नेसताना आम्ही थोडे वय कोणाला कोणी हेल्प जाव का जाता
हाकाची काही चढ नीर यायला दिसतं ना वय हक्का नववारी या 18 कापड म्हणताना थोडे चढ येतात ते इथे म्हणून मागे दाखयता आता पळेला अशी रेग्युलर साडी वय आता मागे कास येतं ना समजत एक पिन एक मी केअरफुल असू का कास मात्र या प्लीट केदनाय अशी येवचास केलो जनाले हंग ते समदिसना तशे आमी सुर्यांक प्लीट कोण घेवन वय मागीर कास सम केला जाता अशी हंगस आमी याची केची मागशी कोण ते तावर टक्क केलेलं वय तावळ टक्क केलं जागा अरे केलं वर्षाला रशी तांदूळ वय अशी तांदूळ नो या अशी तांदूळ तुम्ही जाय जाल्यार एक भितर पिन घालून घेवं ना इलास्टीक दवरून पिन घालयता रबर बँड घालून ताका या अशी पिन केल्या वयर वयर या हांगणी या हक्क नाका हक्क कोरता लास्ट याच प्लीट सारखं त्यांनी चंद जाऊन रक्ता नका वैरी पाय आणि दिसन रबर बँड मात्र हाचे वैरी घालचो दिसत नव्हतं नाही वैर नाही पाय घालच्या आणि रबर बँड या पिन करच्या आता तुम्ही जीन्स घाला ना ताका जरा पिन कर रबर बँड सारी भितर असतं साडी भितरच पायाक असता पाया सुकवा नसता ताक घालता हाव येता पिन्न केल मी ती वैरेन या हंगारा नाजलारी आवत या कासाक या अशी तांडील पेटाक या फुल ये दुरत तशीला हंगे पिन्न घातला लायक बसताना उठता येताना कसं जायना आता शिरकायला तिथलेच तसं ऍक्च्युली ने सुक 2 मिनिट जस्ट राइट टेक्निक कडे वय करेक्ट केलो जनाक टाईट कपड निसका म्हणतात आणि अशी तांदूळांक पिन घालून घेतात हां प्लीट्स आणि रेग्युलर साडी कशी करता की तशी प्लीट्स करून आणि तांड पिन घाललेस ना आता इन केस केलो जनांक ब्लाउज दिसता फुल हांग फुल पॉट दिसता कोट दिसता तशी कसे असतात या प्लीट्स चंद कशी अशी सोडवा नो सोडवा दवर नो केक कुर्ता पट्टू गदारी चंद दिसता एक आज लागताना शांबड घाला मग तुम्ही वय आंबड गदारी चंद दिसता पुरे लायक या मी कशी करीत काम असला रे वायना भुजून काम कापी पुरे दिवचे असला रे अशी करून हांग घालीत सोडीत आनंतर केक पट्ट घालून येते वय पट्ट गदारी कम्फर्टेबल जाऊन असतात आम्ही कास म्हणतोच काही चंपूच्या हंग कास येऊन असता हंगाची पाय दिसते जाल्यार त्याच इलास्टिक घालून ताके पिन केल्यार चल या प्लीट्साचे पिन घाल्यार पाय कवर जाता सुरेख आम्ही रेग्युलर साडी घालची बदला ते सकलची काणू वय थोडे सुरे सोड काम कापड आम्ही फर्स्ट स्टार्टिंग कोचे साइड आम्ही प्लीट्स घालून असता त्या सुरे सोडो मागीर केदनाचे म्हणके दोन्ही शिरकाच बदला दोन्ही कुडसून घेतो तेलाच्या आणि तेकडच्या साडी अशी जॉईंट करून बांधूचे केलं असतं ते बांधून घेवेत इन केस नाजला दोन्ही अशी कुडसून घेवेत पिन घालेत मागीर आम्ही रेग्युलर साडी नेशनवारी नेस्तरी प्लीट्स काढताना थोडे कन्फ्युजन जातात त्यातली या पिन काढणं भित्तवर स्टार्टिंग पॉइंट मात्र पिन घालणं या फुल प्लीट्स येतात रेग्युलर रेग्युलर या साडी प्लीट्स घाला झालं मागीर या त्याची पल्लू घालच्या पिन घालच्या आमचं वायना पूजेक मेनली आमकां कास मार बैसू कमण आसता सो गोतना म्हणून सांगून मस्त जण अवॉइड करतात ते त्याच बदलाक मागीर हे आसा आणि एक्सप्लेन करताना आणि काही कन्फ्युजन एक फावला ट्राय कोण पळय राजीची नेक्स्ट तेन्ना तुमकां पाय नेसतना इजी जाता तशें म्हाका कळ्ळें कास कशी मारची म्हणून पाय वायना पूजेक बिलकुल डेफिनेटली एक
कास मारनू बसत पूजेक तुम्ही तशी जी व्हिडिओ निमती प्रिया बाळगेक मस्त थँक्स धन्यवाद मस्त जनाक आमगे बैमनशाक कास कशी मारची म्हणून आम्हीची आमगेलीतला त्याची ड्रेस करीत म्हणून हांव लेखून घेता सो तुमकां मस्त धन्यवाद यूथ ऑफ GSP तुला थँक्यू